ते घाल की काटे घाल काटे घाल तूच करू शकतोस ते काम. हो हो ते फुटताय बघ. Thousand years later.
चुकलाय होय. परत त्याला येतोय. दादा कडक कडक यात आले बघ. बंद कर बाबा ते माल तोड. तिकडे आग उडल्या रे जास्त. वारा पाणी तिकडे. म्हणताना मी इकडनं टाकलोय कॅमेरावर यायला नको म्हणून. आता इकडनं टाकलं असतं झळ गेला असतं कॅमेरावर. होय, बरोबर काय झालं. pause केली हे मी. angle बरोबर आहे. यात आले यात आले. बघ हे अजून पाणी व्यवस्थित पडलं नाही. अजून किती जास्त पाणी असेल तेवढं जोरात लागतं. बरं आता वितळते का हे अजून अजून होतं ही, एवढा मोठा होणार नाही दादा. आता यातलं की नाही हे खाली काढून त्यातलं खाली हे वतायला ना, पाहिजे. हे ह्याच्याकडे पुढे चुकली जरा. बाजूला होते यातलं. तिकडे ह्या चुकली गिंबल पडली पुढे चुकली. मला झळ आलता आणि हा बघ वर तेजसला करणार. पकडायला कापड बिपड का हात पकडायला याला. यात आग आले यात आले एकात आले ना यात आले का बघ. आणि हा बघ अजून एक जरा चारसारखी वस्तू आणि काय टाकून बघ. हे दादा ह्याच्यात बघ. त्या पाण्यात ते सॅनिटायझर लावतो सर मी बरोबर तेजस. पुढे पॉज कर लोक. ह्याच्यात आलंय काय आता कसं करायचं राहिलेलं पण आले बंद होईल सगळं. पॉज कर की काय दादा? कॅमेरा काढून तसं नाही